हॅलो फ्रेंड्स, मी तनुजा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते। तर आज मी आमच्या बागेतली छोटी छोटी कोवळी वांगी काढली आहेत आणि तशीच अळूची पानं झाली होती बागेत, ती सुद्धा मी काढलेली आहे। तर आज मी तुमच्यासोबत दोन रेसिपी शेअर करणार आहे। तर आपली पहिली रेसिपी आहे चटपटीत अशी आचारी बैंगन आणि दुसरी रेसिपी आहे कुरकुरीत अळूची भजी। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी आमच्या गार्डनमधली छान छोटी छोटी कोवळी काटेरी वांगी घेतली आहेत। हे बघा, मस्त आहेत ना वांगी। तरी मी आता स्वच्छ धुवून पाण्यात घालून ठेवलेली आहेत। तर आता आपण सुरुवातीला आचारी मसाला तयार करूया आणि मगच ही वांगी कट करून घेऊया। इथे मी एक छोटा चमचा मोहरी घेतली आहे, 1 चमचा जिरे, 1 चमचा बडीशेप, 1 चमचा काळी मिरी आणि एक थोडासा मोठा चमचा मी धणे घेतलेले आहेत। तर हे आपल्याला तेल न घालता आता सुरुवातीला भाजून घ्यायचे आहेत। तर आधी मी मोहरी न घालता बाकी सगळं साहित्य इथे घालून घेतलेलं आहे कढईत। तर हे सगळे मसाले भाजून घेतल्यावर अगदी शेवटी आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे। हे सगळे मसाले असे मी तेल न घालता भाजून घेणार आहे। थोडेसे आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत, अगदी लालसर करायचे नाहीत। तर आता आपण मोहरी घालून घेऊया आणि मोहरी तडतडल्यावर गॅस बंद करून हा मसाला आपण थंड करून घेऊया। हा थंड झाल्यावर आपल्याला खलबत्त्यात किंवा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे। मसाला आपला थंड झाला आहे आणि हा मी आता खलबत्त्यात बारीक करून घेणार आहे। तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा हा बारीक करू शकता। तर छान आपला मसाला भाजलेला आहे, त्यामुळे पटकन खलबत्त्यामध्ये बारीक करता येतो हा मसाला। हे बघा, छान झाला आहे ना आपला मसाला। तर हा आपण प्लेटमध्ये काढून घेऊया। आता इथे मी अर्धा इंच आलं घेतलं आहे आणि 7-8 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत। त्या आता आपण खलबत्त्यामध्ये ठेचून घेऊया। इथे मी 2 टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे आणि 2 मोठे कांदे मी बारीक चिरून घेतले आहेत। आता आपण फोडणीची तयारी करूया। तर इथे मी तेल घातलेलं आहे भांड्यामध्ये। तर इथे सनफ्लॉवर तेल मी वापरलेलं आहे। तुम्ही इथे मोहरीचं तेलसुद्धा घालू शकता, ते सुद्धा त्याचीसुद्धा चव छान येते। तर इथे मी थोडंसं जिरं टाकलेलं आहे। जिरं तडतडल्यावर यात आपण थोडेसे मेथी दाणे घालून घेऊया। साधारण 1 पाव चमचा मी इथे मेथी दाणे घालून घेतले आहेत। आता यात मी थोडासा हिंग टाकून घेतलेला आहे आणि आता यात आपल्याला ठेचून ठेवलेला लसूण आणि आलं घालून घ्यायचं आहे। ते व्यवस्थित आपल्याला थोडं गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचं आहे। लसूण आपला परतून झालेला आहे। आता यातच आपण बारीक चिरून ठेवलेला कांदा घालून घेऊया। इथे गॅसची फ्लेम मी लो टू मीडियम ठेवलेली आहे। तर कांदा आपल्याला हा तेलावर गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। यात मी थोडंसं मीठ घालून घेतलं आहे, म्हणजे आपला कांदा लवकर मऊ होईल। आता हे आपण गुलाबी होईपर्यंत परतून घेऊया। कांदा परतून होईपर्यंत आपण इथे वांगी कापून घेऊया। इथे मी एकात 4 भाग करून घेतलेले आहेत वांग्याचे। हे बघा, छान कोवळीगार वांगी आहेत, पांढरी शुभ्र। तर अशी ही एकात 4 भाग करून मी पाण्यात टाकून घेतलेली आहेत वांगी। छान कोवळीगार आहेत आपल्या झाडाची वांगी। तर ही सगळी वांगी मी कट करून आता पाण्यात घालून घेणार आहे। तर यात आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि हे आता बाजूला ठेवून देऊया। तर तोपर्यंत आपला कांदा बघूया आता काय झाला आहे तो। तर कांदा आपला व्यवस्थित असा परतून झालेला आहे। आता आपण यातच टोमॅटोची प्युरी घालून घेऊया। ते सगळं आपल्याला व्यवस्थित असं आता शिजवून घ्यायचं आहे। आता यात आपण बनवून ठेवलेला आचारी मसाला घालून घेऊया आणि यात मी आता अर्धा छोटा चमचा हळद घातलेली आहे
आणि 2 चमचे लाल तिखट घालून घेतलेला आहे. हे सगळे मसाले आता आपल्याला छानपैकी परतून घ्यायचे आहेत. इथे आपले सगळे मसाले फोडणीमध्ये व्यवस्थित असे परतून झालेले आहेत. आता यात मी कट करून ठेवलेली वांगी घालून घेते. वांगी आपल्याला या मसाल्यामध्ये व्यवस्थित अशी मिसळून घ्यायची आहेत. हे बघा, यावर आता मी 1 कप गरम पाणी घातलेलं आहे. आता यावर झाकण ठेवून आपल्याला छान ही वांगी मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायची आहेत. तर इथे आपली वांगी छान शिजलेली आहेत. हे बघा, यावर आता चवीपुरते आपण मीठ घालून घेऊया. आणि यातच मी आता उभ्या चिरलेल्या 4 हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. आता अगदी शेवटी आपल्याला इथे चाट मसाला घालून घ्यायचा आहे, किंवा तुम्ही इथे आमचूर पावडरसुद्धा घालू शकता. तर छोटा चमचा मी चाट मसाला घातलेला आहे आणि थोडंसं इथे मी चव बॅलन्स होण्याकरता गूळ घालून घेतलेला आहे. तर आता सगळं आपण व्यवस्थित असं मिसळून घेऊया. वर झाकण घालून आता याला छानपैकी आपण एक वाफ काढून घेऊया. ही बघा, छान उकळी आलेली आहे आणि वांगीसुद्धा आपली मस्त शिजलेली आहेत. आता यावर आपल्याला अगदी शेवटी बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तयार आहे आपलं चटपटीत आचारी बैंगन. आहे ना मस्त. आता आपण अळूची भजी बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी 5-6 पाने अळूची काढलेली आहेत. आता ही मी अशी बारीक चिरून घेणार आहे. हाताला खाज वगैरे पडत असेल तर तुम्ही इथे ग्लोव्ज घालू शकता. इथे मी अशी बारीक अळूची पानं कापून घेतलेली आहेत. आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. इथे मी 2 मोठे कांदे उभे चिरून घेतले आहेत. थोडीशी हिरवी मिरची आणि भरपूर अशी ओली कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. तर हे आपण अळूची पानं भांड्यात काढून ठेवली आहेत, त्यात घालून घेऊया. यात मी 2 मोठे चमचे तांदळाचं पीठ घालून घेतलं आहे. आता आपण बाकीचे मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा इथे मी हळद घालून घेतली आहे. 1 छोटा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, 1 छोटा चमचा धणे पावडर, इथे मी 1 छोटा चमचा पांढरे तीळ घालून घेतलेले आहेत, छान खमंगपणा येण्यासाठी. तर यात आपण थोडासा ओवा टाकून घेऊया. तर मी 1 छोटा चमचा इथे ओवा हातावर असा चुरून घातलेला आहे, म्हणजे छान सुगंध येतो आणि चवसुद्धा छान लागते. यात आता चवीपुरते आपण मीठ टाकून घेऊया. आणि यात मी फक्त आता 2 चमचे बेसन पीठ घालून घेतलेलं आहे. तर लागलं तर आपण यात अजून बेसन पीठ थोडंसं घालून घेऊया, पण जास्त बेसन पिठाचा इथे वापर आपल्याला करायचा नाही. तर इथे मी आता चिंचेचा कोळ वापरलेला आहे, कारण इथे आपण अळूची पानं वापरलेली आहेत, त्याला थोडीशी खाज येते. त्याशिवाय आपल्याला हे खाताना वगैरे गळ्यात खवखव होऊ नये म्हणून मी चिंचेचा वापर केलेला आहे. तर हे सगळं आपण व्यवस्थित असं मिसळून घेऊया. त्यात आपल्याला पाणी वगैरे काही घालायचं नाही. तर थोडंसं इथे मी आणखीन थोडंसं 2 चमचे बेसन इथे घालून घेतलेलं आहे. बेसन इथे आपल्याला अगदी थोडंसंच वापरायचं आहे, म्हणजे छान आपली भजी कुरकुरीत होतात. तर इथे आपलं तेल अगदी कडकडीत गरम झालेलं आहे. हे थोडंसं मी ह्या बॅटरमध्ये घालून घेणार आहे. तर 2 चमचे इथे मी छोटे तेल घालून घेतलं आहे. यात आपण सोडा वगैरे काहीही घालणार नाही. तर तेल घातल्यामुळे भजी छान होतात. तर छोटी छोटी भजी मी इथे
तेलावर सोडून घेतलेली आहे. भजी तळत असताना आपल्याला गॅसची फ्लेम इथे लो टू मीडियम ठेवायची आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला ही भजी छान कुरकुरीत अशी तळून घ्यायची आहेत. तर सुरुवातीला भजी घातल्यावर आपल्याला झारा अजिबात लावायचा नाही. जर अशी भजी घालून सेट झाल्यावर आपल्याला थोडीशी ही झाऱ्याने हलवून घ्यायची आहेत आणि मगच आपल्याला ही परतून घ्यायची आहेत. तर कुरकुरीत अशी आपल्याला ही भजी छानपैकी सोनेरी रंगावर तळून घ्यायची आहेत. हे बघा, आपली भजी इथे छान सोनेरी रंगावर तळून झाली आहेत. छान हलकी फूल आणि कुरकुरीत भजी ही होतात आणि खायलासुद्धा छान लागतात. तर तुम्ही ही अळूची भजी नक्की ट्राय करून बघा. तर इथे आपली एक बॅच तळून झालेली आहे. छान कुरकुरीत सोनेरी रंगावर आपली भजी इथे तळून झाली आहेत. हे बघा, आहेत ना मस्त. आता आवाज आहे का, मी ट्रेमध्ये घालून घेते. तर आता आपण शिल्लक राहिलेली भजीसुद्धा अशी छान कुरकुरीत तळून घेऊया. तर ही अळूच्या पानांची भजी तुम्ही संध्याकाळच्या चहाबरोबरसुद्धा करून खाऊ शकता. छान हलकी फूल आणि कुरकुरीत होतात आणि खायलासुद्धा मस्त लागतात. तर नक्की ट्राय करून बघा अळूच्या पानांची कुरकुरीत अशी भजी. छान कुरकुरीत भजी झाली आहेत आपली. आवाज ऐका. एक तुम्हाला मी तोडूनसुद्धा दाखवते. भजी छान सुरसुरीत झालेली आहेत. हे बघा, आहेत ना मस्त. आता आपण ताट वाढायला घेऊया. तर इथे आपलं ताट तयार झालेलं आहे. छान आपली टेस्टी चटपटीत अशी थाली इथे तयार झाली आहे. वाळणीचा भात, बटाट्याची आमटी, चटपटीत असं आचारी बैंगन, सोलकढी, कुरकुरीत अळूची भजी आणि काकडी. आहे ना मस्त. चला तर मग या जेवायला. चटपटीत अशी आपली आजची टेस्टी व्हेज थाली. एन्जॉय. आज मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या दोन्ही रेसिपीज, चटपटीत आचारी बैंगन आणि कुरकुरीत अळूची भजी, तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.